भरत चला रे अपने भैया को मनाने, भरत चला रे अपने भैया को मनाने, भैया को मनाने राजा को मनाने, भैया को मनाने राजा को मनाने, भरत चला रे अपने भैया को मनाने। राम भगवान आणण्यासाठी भरत निघालाय अयोध्येत, सगळं वैभव आपल्या बरोबर घेतलं। रामप्रभू तोपर्यंत चित्रकूट पर्वतावरती पोहोचलेले असतात। रामप्रभूंना पाहतो, रामप्रभूच्या पायाला आलिंगन देतो आणि रामप्रभूंचे पाय धरून भरत धाय मुकलून रडू लागला। भरत सांगू लागला, दादा माझ्या आईच्या मूर्खपणामुळे, माझ्या आईच्या मूर्खपणामुळे तुम्हाला वनवास भोगावा लागतोय दादा, मला माफ करा दादा। आपल्या आईच्या दोषेना दादा, आपल्या आईच्या दोषामुळे तुम्हाला वनवास भोगावा लागतोय दादा। त्यावेळेस रामप्रभूंनी भरताला काही गोष्टी शिकवल्या। काय शिकवल्या ऐका, गीत रामायणातली ओवी महाराज, ज्या गोष्टी रामप्रभूंनी भरताला शिकवल्या ना त्या गोष्टी शिकण्यासारख्यात। ऐका, रामप्रभू भरताला सांगतात, ऐक रे भरता। दैव जात दुखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा। रामप्रभू भरताला सांगतात, ऐक रे राजा, आपल्या आईचा दोष नाही रे राजा, मला वनवास मिळालाय ना राजा, माझ्या दैवामुळे मिळाला नाही, माझ्या प्रारब्धानं मला साथ दिली नाही रे राजा, म्हणून मला वनवास भोगावा लागतोय। कैकेयी मातेला दोष देऊ नको राजा। पुढे रामप्रभू सांगतात, ऐका, माय कैकेयी ना दोषी नव्हे दोषितात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्म जात, खेळ चालला से माझा पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा। रामप्रभू भरताला सांगतात, ऐक राजा, जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, ऐक रे भरता, जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारी काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा। या सगळ्या गोष्टी रामप्रभूंनी भरताला शिकवल्या। आणि ऐका ना, हे सगळं ऐकल्यानंतर भरताच्या डोळ्यामध्ये पाणी आले, भरत रडू लागला। भरताच्या डोळ्यातलं पाणी रामप्रभूंनी पाहिलं आणि पुन्हा रामप्रभू भरताला शिकवतात, राजा नको आसू गाळू आता पूस लोचनास, तुझा आणि माझाही वेगळा प्रवास, अयोध्येत हो तू राजा रंग पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा। भरत रामांना विनंती करतो, दादा तुम्ही अयोध्येला चला, चला दादा सिंहासनाची वाट पाहते, दादा अयोध्येची वाट पाहते, दादा राजदरबार तुमची वाट पाहतोय। भरत विनंती करतोय रामप्रभूंना, रामप्रभू भरताला सांगतात, नाही रे भरता, ऐक भरता, संपल्या विनाही वर्षे दशोत्तरी चार,
संपूर्ण सृष्टी संपूर्ण गाव संपूर्ण विश्व अरे राम राम प्रभुला प्रारंभ।